गुड इव्हनिंग एव्हरीवन. कालच्या लेक्चरला आपण घेतलं होतं वाय गॅस पॉसेसेस टू स्पेसिफिक हीट्स. कालच्या नाही, परवाच्या. गुड इव्हिनिंग एव्हरीवन. गुड इव्हिनिंग. बघा, कालच्या लेक्चरला आपण जे काल घेतलं ते थोडंसं, कालच्या म्हणजे परवाच्या लेक्चरला आपण जे घेतलं ते थोडंसं रिवाईज करूया. बघा, आपण परवाच्या लेक्चरला घेतलं थर्मल कंडक्टिव्हिटी, स्पेसिफिक हीट हा पॉईंट घेतला आपण असं म्हटलं होतं, वेन द लिक्विड इज हीटेड and that liquid is of mass 1 kg and its temperature is 28 degree centigrade. मग त्या लिक्विडचं मास 1 kg होतं, त्याचं टेम्परेचर 28 डिग्री सेंटीग्रेड होतं. अशा लिक्विडला आपण हीट केलं आणि त्याचं टेम्परेचर झालं 29 डिग्री सेंटीग्रेड. बरोबर, म्हणजे 28 पासून 29 झालं, म्हणजे 1 डिग्री सेंटीग्रेड रायझिंग टेम्परेचर झालं आणि त्याचं 1 kg मास होतं. तर 1 kg मास असणाऱ्या सबस्टन्सचं 1 डिग्री सेंटीग्रेडने टेम्परेचर वाढवण्यासाठी जेवढी हीट द्यावी लागते त्याला काय म्हणायचं, स्पेसिफिक हीट. म्हणून आपण म्हटलं द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ युनिट मास ऑफ सबस्टन्स बाय 1 डिग्री सेंटीग्रेड or 1 degree Kelvin. The amount of heat required to raise the temperature of unit mass of substance by 1 degree centigrade or 1 degree Kelvin is called as specific heat. मग आपण असं म्हटलं होतं की डेल्टा क्यू इक्वल टू मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू डेल्टा टी. कारण की जी हीट दिलेली आहे ती स्पेसिफिक हीट आहे, किंवा जेव्हा 1 मास आणि 1 डेल्टा टी असतो. परंतु आता मास किती आहे, यम आहे, स्पेसिफिक हीट यस आहे आणि रायझिंग टेम्परेचर डेल्टा टी आहे. सो यस इक्वल टू काय आलं, डेल्टा क्यू अपॉन यम इंटू डेल्टा टी, वेअर यस इज स्पेसिफिक हीट, डेल्टा क्यू इज हीट गिवन, यम इज द मास ऑफ सबस्टन्स अँड डेल्टा टी इज राईज ऑर फॉल ऑफ टेम्परेचर. ओके, आता याचा युनिट ऑफ स्पेसिफिक हीट, मग त्याच्यावरनं आपण फॉर्म्युल्यावरनं एस डेल्टा क्यू म्हणजे जूल असतं, मास म्हणजे के जी असतं आणि डेल्टा टी म्हणजे डिग्री सेंटीग्रेड असतं. सो जूल पर केल्विन और जूल पर के जी डिग्री सेंटीग्रेड. मग याच्यावरती आपण प्रॉब्लेम्स घेतले आणि फारच सुंदर प्रॉब्लेम्स होते आणि फारच सुंदर प्रॉब्लेम्स आपण डिस्कस केले. बरोबर, आता आपण त्यातला न्यू कॉन्सेप्ट घेतला, थर्मल कपॅसिटी किंवा त्याला हीट कपॅसिटी म्हणतात. मग हीट रिसिव्ह काय असतं, मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू रायझिंग टेम्परेचर ऑर फॉल इन टेम्परेचर. आता रायझिंग टेम्परेचर और फॉल इन टेम्परेचर, मग हीट कॅपॅसिटी आपण शिकलो. हीट कॅपॅसिटीमध्ये फक्त आपण एकच घेतलं की रायझिंग टेम्परेचर इज 1. सो हीट कॅपॅसिटी इक्वल टू मास इंटू स्पेसिफिक हीट. मग आपण असं म्हटलं द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज ऑर लोअर द टेम्परेचर
बाय 1 डिग्री केल्विन और 1 डिग्री सेंटीग्रेड ऑफ होल बॉडी. म्हणजे या ठिकाणी आपण मास 1 घेत नाही, तर आपण या ठिकाणी मास काय घेतो, m. हा डिफरन्स आहे. मग याच्यावरती पण आपण सुंदर प्रॉब्लेम घेतला आणि त्यानंतर आपण पोचलो होतो की गॅसेसला 2 स्पेसिफिक हीट का असतात, गॅसेसला 2 स्पेसिफिक हीट का असतात आणि सॉलिड्सला एकच स्पेसिफिक हीट का असतं. आपण जेव्हा गॅसला हीट करतो तेव्हा ऑब्व्हियसली आपण गॅसला हीट केलं म्हणजे त्याचं टेम्परेचर वाढणार आहे. त्याचं टेम्परेचर काय वाढणार आहे, वाढणार आहे. मग आपण जेव्हा त्याला हीट करतो तेव्हा त्याचं टेम्परेचर वाढलेलं असतं आणि मग त्याचं टेम्परेचर वाढतं आणि त्याचं व्हॉल्यूमसुद्धा वाढतं. मग त्याचं टेम्परेचर पण वाढतं, व्हॉल्यूम पण वाढतं. याचा अर्थ त्याला 2 स्पेसिफिक हीट आहेत. परंतु जर आपण सॉलिडला हीट केलं त्याचं टेम्परेचर वाढतं पण व्हॉल्यूम बदलत नाही. फॉर एक्झाम्पल बघा ना, समजा आपण एखादा रॉड घेतला, आपण एखादा आयर्न रॉड घेतला, लोखंडाची एक सळई घेतली, लोखंडाचा एक तुकडा घेतला आणि त्याला जर आपण हीट केला तर तो लाल दिसतो, रेड कलरचा होतो, त्याचं टेम्परेचर वाढतं पण त्याचं व्हॉल्यूम वाढत नाही. सो वेन द सॉलिड इज हिटेड देर इज इन्क्रीज इन टेम्परेचर बट देर इज नो कन्सिडरेबल, म्हणजे दिसण्याजोगं त्याचं व्हॉल्यूम वाढत नाही, म्हणून सॉलिडला एकच स्पेसिफिक हीट असते. क्वेश्चन समजला सगळ्यांना? सगळ्यांना क्वेश्चन समजला का? हा सर्व विद्यार्थ्यांना हा क्वेश्चन समजला का? ओके. बघा आता आपल्याला घ्यायचे आहेत ते 2 स्पेसिफिक हीट. बघा मोलार स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट, मोलार स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम ऑफ गॅसलाच असतात ना 2 स्पेसिफिक हीट. मग पहिलं घेतलं मोलार स्पेसिफिक ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम ऑफ ए गॅस. ओके. आता आपण यासाठी तुम्हाला जर ही डेफिनेशन एकदम छान आणि पटकन समजायची असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा कळलं पाहिजे की स्पेसिफिक हीटची डेफिनेशन काय आहे. स्पेसिफिक हीटची डेफिनेशन काय आहे? तर स्पेसिफिक हीटची डेफिनेशन आहे द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ unit mass of substance by 1 degree centigrade or 1 degree Kelvin is called as specific heat. मग मोलार मध्ये काय होतं बघा, डेफिनेशन तीच आहे. द अमाऊंट ऑफ हीट, द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड, द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड, द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड to raise the temperature of कोणाचं, ते फार महत्वाचं आहे. आता इथं मोलार शब्द आलाय. काय शब्द आलाय? मोलार. त्यामुळे आपण म्हणायचं द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ 1 मोल ऑफ ए गॅस, 1 मोल ऑफ ए गॅस, 1 मोल ऑफ ए गॅस by 1 degree centigrade or 1 degree Kelvin at बघा इथं व्हॉल्यूम आलंय, at constant volume is called molar specific heat at constant volume ऑफ गॅस. डेफिनेशन समजली. टोटल आपल्याला 5 डेफिनेशन पाठ करायच्या आहेत. टोटल आपल्याला 6 डेफिनेशन पाठ करायच्या आहेत आणि ह्या 6ही डेफिनेशनची स्टाईल एकदम सेम आहे. ह्या 5 डेफिनेशनची स्टाईल एकदम सेमच आहे. स्पेसिफिक हीटची डेफिनेशन, मोलार स्पेसिफिक हीटची डेफिनेशन. बघा मोलार स्पेसिफिक कॉन्स्टंट व्हॉल्यूम ऑफ ए गॅस, द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ 1 mole of a gas by 1 degree centigrade or 1 degree Kelvin
at constant volume is called as molar specific heat at constant volume of a gas. ओके, आता ह्या मोलार स्पेसिफिक हीट ऑफ जी असते, जी मोलार स्पेसिफिक हीट असते कॉन्स्टंट व्हॉल्यूम, तर तो कॅपिटल सी व्ही काढायचा असतो. सो दिस इज मोलार स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम हा कॅपिटल काढायचा असतो. त्यामुळे मी लक्षात ठेवायला एक सांगणार आहे, ते तुम्हाला सांगेलच 12वीला परत आहे आपल्याला हे मोलार स्पेसिफिक हीट्स. ओके, आता याच्यावरनं मी पुढची डेफिनेशन लिहितो. तुम्ही डेफिनेशन लिहिली असेल, आय होप सो. बघा, मोलार स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर, मोलार स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर, molar specific heat at constant pressure of a gas, molar specific heat at a constant pressure of a gas. बघा, मग आपण डेफिनेशन आहे तशीच लिहिणार. बघा, द अमाउंट ऑफ heat required कशासाठी हो? the amount of heat required to raise the temperature of, काय घ्यायचं? मोलार शब्द आलाय, मोलार शब्द आलाय, ऑफ 1 mole of a gas, 1 mole of a gas by 1 degree centigrade or 1 degree Kelvin at constant pressure. अरे हे तर आपल्या कलर मध्ये लिहायचं होतं. ॲट कॉन्स्टंट प्रेशर इज कॉल्ड मोलार स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर. ओके, आणि याला म्हणायचं कॅपिटल CP, मोलार स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर. समजली का डेफिनेशन? पटकन माझ्यासाठी सांगा, हो और यस और नो. डेफिनेशन समजली का? मोलार स्पेसिफिक ॲट कॉन्स्टंट प्रेशर ऑफ ए गॅस. मोलार, सो 1 mole of a gas. Only specific heat 1 kg of a gas. Only specific heat 1 kg of substance. स्पेसिफिक हीटच्या डेफिनेशनमध्ये 1 kg ऑफ सबस्टन्स लिहिलंय. मोलार स्पेसिफिक हीटमध्ये 1 mole ऑफ गॅस लिहिलंय. ओके, व्हेरी गुड. ठीक है, वेरी गुड, वेरी गुड.
ओके, नेक्स्ट डेफिनेशन घ्यायची आपल्याला. बघा, सेमच डेफिनेशन, फक्त शब्द बदलणार. आता मी जरा कलर पण बदलतो. प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट. प्रिन्सिपल पाल आहे, पाल, प्रिन्सिपाल आहे. प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट at constant volume of a gas. परत एकदा गॅसच आहे. प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम ऑफ ए गॅस. बघा, आता काय लिहिणार आपण? प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट आहे. काय आहे? प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट. मग याच्यामध्ये 1 kg ऑफ गॅस म्हणायचं. काय म्हणायचं? 1 kg ऑफ गॅस किंवा युनिट मास ऑफ ए गॅस. 1 kg नाही म्हटलं तरी युनिट मास ऑफ ए गॅस. ओके, बघा, द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड, the amount of heat required to raise the temperature of unit mass, कलर मध्ये लिहायचं होतं, of unit mass of a gas by 1 degree centigrade or 1 degree Kelvin at constant volume is called principal specific heat at constant volume. आणि यासाठी असतं छोटा CV, प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट. यांच्यामधलं रिलेशन काय बघा, रिलेशन दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर मोठा CV इक्वल टू मॉलिक्युलर वेट इन टू छोटा CV. छोट्याला मोठ्याने मल्टिप्लाय केलं तरच मोठा येईल. बघा, छोट्याला मोठ्याने मल्टिप्लाय केलं, छोट्या CVला मोठ्यानी म्हणजे मॉलिक्युलर वेटनी मल्टिप्लाय केलं, मग मोठा CV तयार झाला. मोठा म्हणजे M, मोठा म्हणजे M आणि M म्हणजे मोलार. असं लक्षात ठेवा. मोठा CV काढला, मोठा CV म्हणजे कॅपिटल. आता जर मी असं म्हटलं असं कॅपिटल CV म्हणजे मोलार, काहीच कळलं नसतं तुम्हाला. पण मी मोठा म्हणतोय आणि त्या मोठातला M म्हणजे काय आहे? मोलार आहे, मोलार. मोठा CV मोलार. M फॉर मोठा, M फॉर मोलार. कळलं का? ट्रिक कळली का? ट्रिक लक्षात ठेवायची. M फॉर मोठा, M फॉर मोलार. समजलं का? बोला पटपट. हॅलो, रिस्पॉन्स. यस. आता परत 12वीला गेल्यानंतर CPCV सिम्बॉल वापरणार आहे आपण. त्यामुळे 12वीची सवय लावा. SV म्हटला तो, पण 12वीची सवय लावा. म्हणजे तुमच्या 11वीच्या पुस्तकाप्रमाणे जायचं म्हटलं तर असं असणार, मोठा SV इक्वल टू मॉलिक्युलर वेट
इंटू छोटा यस्वी, मग मोठा यस्वी, मोठा यम, मोलार. झालं. ओके, आता सगळं तुम्ही स्वतःहून लिहायचंय. प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट, प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट at constant, principal specific heat at constant pressure of a gas. चला तुम्ही लिहा, तुम्ही स्वतःहून डेफिनेशन लिहा, तुम्ही स्वतःहून डेफिनेशन लिहा. प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर ऑफ ए गॅस. प्रिन्सिपल शब्द आलेला आहे, प्रिन्सिपल. बघा प्रिन्सिपल शब्द आलेला आहे, त्यामुळे युनिट मास ऑफ सबस्टन्स लिहायचं. युनिट मास ऑफ सबस्टन्स. पेज नंबर 127 वरती आपण आहोत. बोर्डाला यावर्षी याच्यावरती प्रॉब्लेम आला होता 3 मार्काला. बोर्डला यावर्षी याच्यावरती प्रॉब्लेम आला होता 3 मार्काला. नाही बाळा, ह्याच इक्वेशन घ्यायचं असतं. लेंथ ब्रेड हाईट, ही लेंथच आहे, ही ब्रेडच आहे, हाईट आहे. हे सेंटीमीटरमध्ये, मीटरमध्ये, मीटरमध्ये. तर ह्या मीटरचं सेंटीमीटर कर, ह्या मीटरचं सेंटीमीटर कर. झालं डेफिनेशन लिहून. बघा काय लिहिली आपण डेफिनेशन. the amount of heat required to raise the temperature of unit mass of substance by 1 degree centigrade or 1 degree Kelvin at constant pressure of a gas is called dash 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 dash. मग कसं होणार बघा तुमच्या भाषेत. एस पी मोठा एस पी इक्वल टू मॉलिक्युलर वेट इंटू छोटा एस पी. आपल्या 12वीच्या भाषेत मोठा सी पी इक्वल टू मॉलिक्युलर वेट इंटू छोटा सी पी.
झालं सगळ्यांचं. आपण सॉल्व एक्झाम्पल 7.13 घेतलं का रे? आपण सॉल्व एक्झाम्पल 7.13 घेतलं का? ओके झालं आहे, ठीक आहे. आता ते मध्ये बघा पेज नंबर 127वरती कॅलोरीमेट्री आहे. कॅलोरीमेट्री 128वरती पण कॅलोरीमेट्री आहे. कॅलोमेट्री तर ते घ्यायचं नाही, ते काही येणार नाही परीक्षेला. ओके. कॅलोमीटर असतो, त्याच्यामध्ये आपण हे कॅलोमीटर असतो बरोबर. तो एक्सपेरिमेंटल आहे, एक्सपेरिमेंटल टेक्निक आहे, तर ते आपण नाही घेणार. पेज नंबर 129 डिलीट आहे, 130 डिलीट आहे, 131 डिलीट आहे, 132 डिलीट आहे, 133 डिलीट आहे. मग आता आपण हीट ट्रान्सफरकडे येऊया. हीट ट्रान्सफर पेज नंबर 134. पेज नंबर 134. पेज नंबर 134. आपण एकदम निवांत घेतोय कारण तुम्हाला हे जमलं पाहिजे परीक्षेला. आता आपले दोनच आर्टिकल राहिलेत, एक म्हणजे थर्मल कंडक्टिव्हिटी आणि दुसरं म्हणजे न्यूटन्स लॉ ऑफ कूलिंग. ओके, तर आपण नेक्स्ट आर्टिकल घेऊया थर्मल कंडक्टिव्हिटी. थर्मल कंडक्टिव्हिटी याच्यावरचं डेरिव्हेशन IMP दिलंय. याच्यावरचं डेरिव्हेशन IMP दिलंय थर्मल कंडक्टिव्हिटी. ओके, फर्स्ट ऑफ ऑल विल लर्न व्हॉट इज हीट ट्रान्सफर. हीट ट्रान्सफर म्हणजे काय? हीट ट्रान्सफर म्हणजे काय? हीट कधी ट्रान्सफर होते? हीट ट्रान्सफर whenever there is a temperature difference. Whenever there is a temperature difference, there is always heat transfer. For example, this is a beaker which consists of hot water. This beaker consists of hot water almost 80 degrees centigrade, and the surrounding temperature is 27 degrees centigrade. No doubt, this water loses the heat. This water loses the heat, and this water loses the heat means there is a heat transfer, and that heat transfer is from 80 degree centigrade to 27 degree centigrade. म्हणजे या ठिकाणी 80 डिग्री सेंटीग्रेड पासून टेम्परेचर 27 डिग्री सेंटीग्रेडला हीट एक्सचेंज झाली. दिस हीट एक्सचेंज इज कॉल्ड हीट ट्रान्सफर. याला आपण हीट ट्रान्सफर म्हणणार आहे. मग मला सांगा हीट ट्रान्सफर का घडलं? मी तुम्हाला एक प्रश्न विचारला आहे, व्हाय देअर इज हीट ट्रान्सफर. एक्झॅक्ट आन्सर नाही सांगितलं तरी चालेल. व्हाय देअर इज हीट ट्रान्सफर. बोला, व्हाय देअर इज हीट ट्रान्सफर. तुम्हाला समजावं म्हणून मी बाकी सगळं खोडून टाकतो आणि दोनच गोष्टी ठेवतो. व्हाय देअर इज हीट ट्रान्सफर. व्हाय देअर इज हीट ट्रान्सफर. बोला, व्हाय देअर इज हीट ट्रान्सफर. येस, टेम्परेचर डिफरन्स. व्हेरी गुड. अजून कोणाला वाटतंय टेम्परेचर डिफरन्स? येस, हायर टू लोअर एनर्जी ट्रॅव्हल झाली. येस, व्हेरी गुड. डिफरन्स बिटवीन टेम्परेचर. मग बघा आपण काय म्हणणार आहे, whenever there is heat, whenever there is temperature difference, there is heat exchange. So heat transfer occurs when there is temperature difference. टेम्परेचर डिफरन्सला आपण टेम्परेचर ग्रॅडियंट म्हणणार.
काय म्हणणार, टेम्परेचर ग्रॅडियंट. इट इज कॉल्ड ॲज टेम्परेचर ग्रॅडियंट. मग हीट ट्रान्सफरचे 3 मोड आहेत, कंडक्शन, कन्व्हेक्शन अँड रेडिएशन. देर आर 3 मोड्स ऑफ हीट ट्रान्सफर, कंडक्शन, कन्व्हेक्शन अँड रेडिएशन. सॉलिडमध्ये कोणतं असतं, सॉलिडमध्ये कोणतं असतं, कंडक्शन, कन्व्हेक्शन, रेडिएशन. बोला, सॉलिडमध्ये कोणतं असतं, कंडक्शन, कन्व्हेक्शन, रेडिएशन. सॉलिडमध्ये कोणतं असतं, कंडक्शन, कन्व्हेक्शन, रेडिएशन. येस, कंडक्शन. व्हेरी गुड. सॉलिडमध्ये कंडक्शन असतं अँड कंडक्शन इज अ व्हेरी स्लो प्रोसेस. कंडक्शन इज व्हेरी स्लो प्रोसेस. कंडक्शन इज व्हेरी स्लो प्रोसेस. मला सांगा लिक्विड्समध्ये काय होतं, लिक्विड्समध्ये बघा, कंडक्शन, next is convection, last is radiation. Modes of heat transfer. There are 3 modes of heat transfer, conduction, convection, radiation. तुम्ही हे सांगितलं हे सॉलिड्समध्ये होतं, तुम्ही हे सांगितलं मला लिक्विड्समध्ये होतं, बरोबर. हां, आता कंडक्शन ही काय आहे, स्लो प्रोसेस आहे, स्लो प्रोसेस आहे. ही कशी आहे, फास्ट प्रोसेस आहे. आणि ही कशी आहे, रॅपिड प्रोसेस आहे, रॅपिड प्रोसेस आहे. इथं काय होतं, ॲक्च्युअल मायग्रेशन होतं ऑफ पार्टिकल. इन सॉलिड स्लो प्रोसेस ॲक्च्युअल मायग्रेशन ऑफ पार्टिकल. सॉरी, इथं नाही होत, नो ॲक्च्युअल मायग्रेशन ऑफ पार्टिकल, नो ॲक्च्युअल मायग्रेशन ऑफ पार्टिकल. इथं मात्र काय होतं, ॲक्च्युअल मायग्रेशन ऑफ पार्टिकल. बघा, आपण समजा बादलीमध्ये असा हीटर ठेवला, बादलीमध्ये असा हीटर ठेवला, तर काय होतात, हे लिक्विड मॉलिक्यूल या हीटरला जातात, हीट घेतात, त्याची डेन्सिटी कमी होते, वरती जातात. कळलं, मीन्स देर इज ॲक्च्युअल मायग्रेशन ऑफ पार्टिकल. आणि डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतो, डायरेक्ट कॉन्टॅक्ट. इथे डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतो. सनपासून आपल्याला एनर्जी भेटते, सनपासून एनर्जी भेटते आपल्याला, आहे का नाही, आपल्याला एनर्जी भेटते. मग हा कसा आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे, हा डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे. सो मोड्स ऑफ हीट ट्रान्सफर, कंडक्शन, कन्व्हेक्शन अँड रेडिएशन. कंडक्शन इज ऑकर्स इन सॉलिड्स, इट इज अ स्लो प्रोसेस, देर इज नो ॲक्च्युअल मायग्रेशन ऑफ पार्टिकल्स. तुम्ही पाहिलेला हा रॉड असतो, ह्या रॉडला आपण हीट करतो, या रॉडला आपण हीट करतो, मग याच्यामधले मॉलिक्युल्स काय करतात, एकमेकांना हीट एक्सचेंज करतात. इथं काय, देर इज नो ॲक्च्युअल, इथं काय ॲक्च्युअल मायग्रेशन ऑफ पार्टिकल, म्हणजे आपण हीटर घेतला, पाण्याच्या बादलीमध्ये ठेवला, तर खालचा मॉलिक्यूल वरती जातो, हीटरला चिकटतो, हीट घेतो, वरती जातो. ओके. इन रेडिएशन देर इज डायरेक्ट कॉन्टॅक्ट बिटवीन टू ऑब्जेक्ट्स.
समजलं का मोड्स ऑफ हीट ट्रान्सफर. मग त्या कंडक्शन मधला आपल्याला घ्यायचं आहे थर्मल कंडक्टिव्हिटी. थर्मल कंडक्टिव्हिटी पहिली डेफिनेशन, कंडक्टिव्हिटी ॲबिलिटी. कंडक्टिव्हिटी ॲबिलिटी, द ॲबिलिटी कोणाची असणार? सॉलिड्स. द ॲबिलिटी ऑफ ए सॉलिड्स टू कंडक्ट द हीट. द ॲबिलिटी ऑफ ए सॉलिड्स, द ॲबिलिटी ऑफ ए सॉलिड्स टू कंडक्ट द हीट. The ability of a solid to conduct the heat through it is called thermal conductivity. Is called thermal conductivity. Thermal conductivity ability कशासाठी? to conduct the heat through it. त्याच्यामधनं the ability of a solids to conduct the heat through it is called as thermal conductivity. त्याला आपण म्हणतो थर्मल कंडक्टिव्हिटी. चला आता लक्ष द्या, आता लक्ष द्या सगळ्यांनी, छान लक्ष द्या. ओके, डेफिनेशन लिहून झाली का? डेफिनेशन लिहून झाली का सांगा पटकन. ओके, लक्ष द्या आता सगळ्यांनी. आता तुम्हाला माहित आहे, सपोज दिस इज द सॉलिड ट्यूब और दिस इज अ सॉलिड रॉड. हा इथं सॉलिड रॉड आहे, त्याची लेंथ आपण घेतली x. x बी द लेंथ ऑफ दिस सॉलिड रॉड. x बी द लेंथ ऑफ दिस सॉलिड रॉड. T1 is the temperature at one end, T2 is the temperature of second end. Suppose T1 is hot end and T2 is cold end. Now there is transfer of heat from hot end to cold end. Hot end पासून cold end पर्यंत heat transfer झाली. हेच मी क्यूब मध्ये जर काढलं, ओके, थोडं खेळत बसलो मी. बघा, या साईडला हे हॉट एंड आहे, दिस इज द हॉट एंड. आणि या साईडला जर आपण पाहिलं तर ते कोल्ड एंड आहे. हॉट एंड अँड कोल्ड एंड. ओके, this is hot end whose temperature is T1
and here it is T2, it is cold end, and this length is x. दोन्ही डायग्राम्स कळल्या का मला सांगा. ओके, आता त्यांनी काय सांगितले बघा, त्यांनी काय सांगितले लक्ष द्या. त्यांनी काय सांगितले, द क्वांटिटी ऑफ हीट that flows is, पहिलं वन, directly proportional म्हणजे Q, directly proportional to the cross sectional area of the face. B, directly proportional, लिहायचंय तुम्ही, directly proportional to the temperature difference between hot face and cold face, that is T1 minus T2. C, directly proportional to the time T, directly proportional to the time T for which heat flows. बघा, directly proportional to the cross sectional area, cross sectional area ला A म्हटलं, directly proportional to the cross sectional area, again directly proportional to the temperature difference T1 minus T2, directly proportional to the time T, directly proportional to the time T. आणि आता एक आहे inversely proportional to the perpendicular distance between hot and cold phase, inversely proportional to the perpendicular distance म्हणजेच कोण हो, x. मग आता या सगळ्यातनं काय शिकलो आपण, सगळ्यातनं काय शिकलो, द अमाऊंट ऑफ हीट फ्रॉम above statements, Q is directly proportional to पहिला area, then temperature difference, then time, and divided by perpendicular distance. So the amount of heat transferred is directly proportional to area, is directly proportional to temperature difference, is directly proportional to the time, and inversely proportional to the perpendicular distance. मग आता हे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, मग एक इक्वल टू मांडण्यासाठी एक प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट के घ्यावा लागतो, की ज्याला आपण काय म्हणणार आहे,
thermal conductivity. Okay, which is called as thermal conductivity. Which is called as thermal conductivity. हे बघा, तुम्ही बघा ना, समजा एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी हीट जाते, कशावर अवलंबून असेल हो? त्याच्या साईजवर. आता बल्बची साईज वेगवेगळी असते. तुम्ही एलईडी बल्ब बघितलेत, एलईडी बल्ब वेगवेगळे, छोटी ट्यूब, मोठी ट्यूब, लय मोठी ट्यूब, बरोबर आहे की नाही? ट्यूबची साईज पण कमी जास्त आहे. मग त्या ट्यूबमधनं किती हीट दिली, डिपेंड्स ऑन साईज. साईज म्हणजे एरिया. त्याच्यानंतर अजून कशावर डिपेंड असणार? कोल्डचं टेम्परेचर किती, हॉटचं टेम्परेचर किती, यांचा टेम्परेचर डिफरन्स, मग T1 - T2. बरं, हा एक्सपेरिमेंट किती वेळ चालला, ही देवाणघेवाण किती वेळ चालली, टाईमवर. जेवढी जास्त वेळ असेल, जेवढी जास्त वेळ देवाणघेवाण असेल, जेवढा जास्त टाईम हा एक्सपेरिमेंट चालेल, तेवढी जास्त हीट होणार. जास्त टाईम जास्त हीट, डायरेक्टली प्रोपोर्शनल. जेवढा टेम्परेचर डिफरन्स जास्त असेल, समजा दोघांमधला टेम्परेचर डिफरन्स 80 आहे, सगळ्यात जास्त आहे, म्हणजे एकाचं टेम्परेचर 100 आहे आणि एकाचं 20 आहे, मग टेम्परेचर डिफरन्स 80 आहे. मग टेम्परेचर डिफरन्स जास्त आहे, मग जास्त वेळ चालणार, मग जास्त हीट ट्रान्सफर होणार. आणि एरिया भल्ला मोठा आहे, म्हणजे छोटी ट्यूबच्या ऐवजी एक भली मोठी ट्यूब आहे, तरी सुद्धा काय होणार, हीट ट्रान्सफर जास्त होणार. म्हणजे साईज जास्त, हीट ट्रान्सफर जास्त, डायरेक्टली प्रोपोर्शनल. टेम्परेचर डिफरन्स जास्त, जास्त हीट ट्रान्सफर, डायरेक्टली प्रोपोर्शनल. खूप वेळ प्रयोग चालला, जास्तीत जास्त हीट ट्रान्सफर होणार. परंतु इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू परपेंडिक्युलर डिस्टन्स का आहे, तर समजा एक ट्यूब आहे ना, एक ट्यूब म्हणजे एक ट्यूब आहे ना भारतामध्ये, दुसरी ट्यूब आहे ना पाकिस्तानमध्ये. एक ट्यूब भारतामध्ये आणि तिची उष्णता पाकिस्तानमध्ये पडली. मला सांगा, जेवढं डिस्टन्स जास्त तेवढा हीट ट्रान्सफर कमी असणार ना, म्हणून इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. समजलं का? हे लॉजिक समजलं का? लॉजिक बिहाइंड द स्टेटमेंट. लॉजिक बिहाइंड द स्टेटमेंट कळलं का? मग के साठी आता इक्वेशन मांडा. देअर फॉर के वेअर के इज कॉल्ड proportionality constant, and it is called as thermal conductivity. Rearranging the equation, मग बघा के इक्वल टू काय येणार, क्यू इंटू एक्स डिवायडेड बाय ए इंटू T1 - T2 into time. So this is the required expression for thermal conductivity. आणि हे डेरिव्हेशन कॉलेजला MGV ला विचारलं जाणार आहे. हे डेरिव्हेशन ओके. डेरिव्हेशन समजलं सगळ्यांना? डेरिव्हेशन समजलं का सगळ्यांना? बघा, हे डेफिनेशन, हे तुम्हाला डेरिव्हेशन विचारलं जाणार आहे थर्मल कंडक्टिव्हिटीचं. इज कॉल्ड ॲज कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी. इथे एक शब्द लिहायचा राहिला, इज कॉल्ड ॲज कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी.
तेवढा एक शब्द ॲड करा. इज कॉल्ड ॲज कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी. बघा काय म्हटलं होतं. पहिली थर्मल कंडक्टिव्हिटीची डेफिनेशन लिहिली. द ॲबिलिटी ऑफ ए सॉलिड इज टू कंडक्ट द हीट थ्रू द ॲबिलिटी ऑफ ए सॉलिड इज टू कंडक्ट द हीट थ्रू हीट इज कॉल्ड ॲज थर्मल कंडक्टिव्हिटी. 2 डायग्राम काढले आपण. एक रॉडची काढली आणि दुसरी एक क्यूबची काढली. क्यूबच्या एका फेसला हॉट एंड म्हटलं, त्याचं टेम्परेचर T1 आहे. दुसऱ्या एंडला T2 म्हटलं, कोल्ड एंड म्हटलं. त्या दोघांमधलं हॉट एंड आणि कोल्ड एंडमधलं डिस्टन्स x दाखवलं. परत आपण क्यूबची पण डायग्राम काढली. मग आपण असं म्हणतो द क्वांटिटी ऑफ हीट दॅट फ्लोज, द क्वांटिटी ऑफ हीट क्यू दॅट फ्लोज, पहिलं डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एरिया ऑफ द फेस. सेकंड डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर डिफरन्स बिटवीन हॉट फेस अँड कोल्ड फेस. तिसरं डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द टाइम फॉर विच दॅट हीट फ्लोज. And inversely proportional to the perpendicular distance between the hot and cold phase. From above statements, Q is directly proportional to असं लिहिलं. Let us introduce a constant of proportionality K. Let us introduce a constant of proportionality K. This constant of proportionality K is called as coefficient of thermal conductivity. मग Q साठी फॉर्म्युला लिहिला. आता बघा डेफिनेशन करायची. नेहमी डेफिनेशन करताना सगळं 1 घेतात. बघा नेहमी डेफिनेशन करताना काय घेतात 1. ए टाइम कुठे लिहिलाय मी, चुकला काय माझा फॉर्म्युला, नाही बरोबर आहे. आता डेफिनेशन करताना नेहमी काय करायचं बघा. डेफिनेशन करताना काय करायचं बघा, लक्ष द्या. डेफिनेशन करताना बघा Q इक्वल टू के इंटू काय बघा T1 मायनस T2 इंटू टाईम अपॉन x. आता हा जो T1 मायनस T2 आहे, ह्या T1 मायनस T2ला काय म्हणायचं टेम्परेचर डिफरन्स. हा T1 मायनस T2 टेम्परेचर डिफरन्स जो आहे ना, तो 1 डिग्री सेंटीग्रेड और 1 डिग्री केल्विन घ्यायचा. हा जो टाईम आहे या टाईमला म्हणायचं 1 सेकंड बरोबर. आणि आता हा जो x आहे, x म्हणजे काय परपेंडिक्युलर डिस्टन्स. तर ह्या परपेंडिक्युलर डिस्टन्सला म्हणायचं 1 मीटर. बघा T1 मायनस, मी तुम्हाला सांगितले की डेफिनेशन करताना सगळ्यांना पर युनिट मास, युनिट सबस्टन्स, युनिट टेम्परेचर, युनिट राईज, युनिट सगळं ते नेहमी एकच गोष्ट करतात. काय करतात तर डेफिनेशन करताना ते नेहमी 1 करतात. डेफिनेशन करताना काय करतात 1. मग T1 मायनस T2 टेम्परेचर डिफरन्स किती 1, टाईम किती 1 सेकंड आणि परपेंडिक्युलर डिस्टन्स किती 1 मीटर. मग जर T1 मायनस T2 1 झाला, T1 झाला, x 1 झाला, तर हा सगळा ब्रॅकेट किती झाला बोला. जर T1 मायनस T2 1 झाला, T1 झाला, x झाला, तर ब्रॅकेट किती झाला T1 मायनस T2 1 झाला, T1 झाला, x झाला, तर स्क्वेअर ब्रॅकेट किती झाला व्हेरी गुड 1 झाला. मग हा जर ब्रॅकेट 1 झाला तर Q इक्वल टू काय आला K. हा जर ब्रॅकेट 1 झाला तर Q इक्वल टू काय आला K. हा जर ब्रॅकेट 1 झाला तर Q इक्वल टू काय आला K. मग आता मी डेफिनेशन कशी लिहिणार बघा. कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी. कोइफिशियंट of thermal conductivity is defined as मग thermal conductivity कोण आली Q. Coefficient of thermal conductivity is defined as the amount of heat
is the amount of heat transferred. मग K इक्वल टू क्यू आला ना, हे Q इक्वल टू K आला म्हणजे K इक्वल टू Q आला. मग बघा थर्मल कंडक्टिव्हिटी इज डिफाइंड ॲज द अमाऊंट ऑफ हीट ट्रान्सफर्ड, the amount of heat transferred in 1 second in, अरे साइड 1 आहे म्हटल्यावर एरिया पण 1 येणार ना. एरिया नाही लिहिला का मी, सॉरी एरिया लिहितो, एरिया घेतला. मग आता साइड 1 आहे, साइड 1 आहे त्यामुळे साइड 1 असल्यामुळे एरिया पण काय होणार 1 मीटर स्क्वेअर. पण चांगला प्रश्न विचारला आहे, चांगला प्रश्न विचारला आहे. एरिया पण 1 होणार का बरं, साइड 1 आहे. कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी इज डिफाइंड ॲज द अमाऊंट ऑफ हीट ट्रान्सफर्ड इन 1 सेकंड, 1 सेकंड between the opposite faces, between the opposite faces of a cube of side 1 meter. बघा साइड 1 मीटर घेतली, ऑफ साइड 1 मीटर, and the faces kept at a temperature difference of 1 degree centigrade or 1 degree Kelvin. Coefficient of thermal conductivity is defined as the amount of heat transferred म्हणजे K equal to Q, केव्हा जेव्हा 1 सेकंड एवढं काय होतं टाइम होता आणि त्याची परपेंडिक्युलर डिस्टन्स किती होतं 1 मीटर आणि टेम्परेचर डिफरन्स किती होतं 1 डिग्री सेंटीग्रेड. So coefficient of thermal conductivity is defined as the amount of heat transferred in 1 second between the two opposite faces of a cube of side 1 meter, and the faces are kept at a temperature difference of 1 degree centigrade or 1 degree Kelvin. Okay? समजली डेफिनेशन समजली का. कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी इज डिफाइंड ॲज, मग K इक्वल टू क्यूच येतं, थर्मल कंडक्टिव्हिटी, कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी इज डिफाइंड ॲज द अमाऊंट ऑफ हीट ट्रान्सफर्ड in 1 second between the opposite faces of a cube of side 1 meter, and the faces kept at a temperature difference of 1 degree centigrade or 1 degree Kelvin. चला बाळांनो जरा पटापटा घेतलं पाहिजे रे, थोडं जरा स्पीड वाढवलं पाहिजे आपण. मग आता K चा फॉर्म्युला काय आलता बघा, K इक्वल टू Q into X upon area into T1 minus T2 into time. आता Q कशामध्ये असतं जूल, X कशामध्ये असतं मीटर, एरिया कशामध्ये असतो मीटर स्क्वेअर, हे कशामध्ये असतं डिग्री सेंटीग्रेड, हे कशामध्ये असतं डिग्री सेंटीग्रेड, टाइम कशामध्ये असतो सेकंड. बरोबर. आता या ठिकाणी ह्या मीटरला हा स्क्वेअर गेला, म्हणजे काय आलं बघा जूल, मीटर रेस टू -1, सेकंड रेस टू -1, बघा जूल सेकंड रेस टू -1, मीटर रेस टू -1, डिग्री सेंटीग्रेड रेस टू -1 किंवा जूल अपॉन मीटर सेकंड डिग्री सेंटीग्रेड. सो दिस इज द SI unit of coefficient of thermal conductivity.
SI unit of K. So SI unit of K is joule per meter second degree centigrade. ओके मग डायमेन्शन कसं बघा, डायमेन्शन पाठ करायचं आहे. L1 कारण मीटर आहे पण तो खाली आहे, मीटर आहे पण तो खाली आहे. सो L रेस टू माय नाही पण ते कन्वर्जन होणार ना, जूलचं कन्वर्जन होणार, जूलचं कन्वर्जन होणार. हां पाठ करा ते. आता माझ्याकडे वेळ नाही आहे, नाही तर प्रूव्ह पण करून दिलं असतं. बघा L1 M1 T रेस टू -3 हा टाईम आहे आणि केल्विन रेस टू -1 हे टेम्परेचर आहे. ही लेंथ आहे, हे मास आहे, हे टेम्परेचर आहे, सॉरी हा टाईम आहे. जूलचं कन्वर्जन केलं तसं होणार, हा टाईम आहे आणि हे टेम्परेचर आहे. हॉट क्वेश्चन आहे, हॉट पाठ करायचं आहे. L1 M1 T रेस टू -3 K रेस टू -1. L1 M1 T रेस टू -3 K रेस टू -1. 11:31 आहे बघा, 11:31. पुढचे दोन मायनस आहे. ओके झालं, इथपर्यंत लिहून झालं सगळ्यांचं. SI युनिट झालं, SI युनिट झालं का बघा. आपण SI युनिट काय लिहिलं, जूल पर सेकंड मीटर के और डिग्री सेंटीग्रेड. मग आता ह्या जूल पर सेकंडला काय म्हणायचं, वॅट. जूल पर सेकंड इज कॉल्ड ॲज वॅट. वॅट मीटर डिग्री सेंटीग्रेड, वॅट पर मीटर डिग्री सेंटीग्रेड, बिकॉज जूल पर सेकंड इज कॉल्ड ॲज वॅट. ठीक आहे. आता बघा त्याच फॉर्म्युल्याकडे मला परत यायचं आहे. Q इक्वल टू द क्वांटिटी ऑफ हीट flows between the two faces is directly proportional to area, is directly proportional to temperature difference, is directly proportional to time and inversely proportional to distance. आता Q by T केला तर काय येणार, A into T1 minus T2 upon X. ओके हेच जर चेंजमध्ये लिहिलं dq बाय dt युझिंग कॅल्क्युलस, त्यांनी डायरेक्ट म्हटलं युझिंग कॅल्क्युलस. dq म्हणजे चेंज इन म्हणजे डेरिव्हेटिव्ह, चेंज इन q अपॉन चेंज इन टाईम, चेंज इन q अपॉन चेंज इन टाईम इक्वल टू के कुठे लिहिला इथं, k इक्वल टू k इंटू एरिया T1 मायनस T2 म्हणजे dt अपॉन dx. बघा ह्या क्यूचा मांडला dq, ह्या क्यूचा मांडला dq, ह्या टीचा मांडला dt बाय युझिंग कॅल्क्युलस म्हणजे डेरिव्हेटिव्स. T1 मायनस T2 म्हणजे डिफरन्स, dt डिफरन्स म्हणजे डेरिव्हेटिव्स, आणि इथं x आहे मग तो इथं dx मांडला. ओके परंतु आता आपल्याला साईन घ्यायचं आहे, साईन कन्व्हेन्शन. टेम्परेचर T1 इज ग्रेटर दॅन T2 म्हणजे टेम्परेचर डिक्रीज होत जाणार, टेम्परेचर डिक्रीजेस. देअरफॉर dq बाय dt इक्वल टू -k dt बाय dx. दिस dt बाय dx इज कॉल्ड ॲज टेम्परेचर ग्रॅडियंट. याला म्हणायचं टेम्परेचर ग्रॅडियंट, याला म्हणायचं टेम्परेचर ग्रॅडियंट. टेम्परेचर ग्रॅडियंट. आता हा टेम्परेचर ग्रॅडियंट जर मी हा टेम्परेचर ग्रॅडियंट हा युनिट घेतला, एरियाला यायचं राहिला, हा एरिया 1 मीटर स्क्वेअर घेतला, हा dq बाय dt काय आहे
द रेट ऑफ फ्लो, रेट ऑफ फ्लो, हा रेट ऑफ फ्लो आहे. जेव्हा डी टी असतं तेव्हा रेट असतो आणि हा हीट फ्लो आहे, द रेट ऑफ हीट फ्लो, द रेट ऑफ हीट फ्लो. मग आता ह्या सगळ्याला वन करा, ह्या सगळ्याला वन करा, तर के काय तयार होईल बघा. याच्यावरनं असं आहे डी क्यू बाय डी टी इक्वल टू के ए डी टी बाय डी एक्स, बरोबर. मग के काय येणार, के काय येणार, के इक्वल टू डी क्यू बाय डी टी अपॉन ए इंटू डी टी बाय डी एक्स. मग सेकंड डेफिनेशन ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी, सेकंड डेफिनेशन ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी, सेकंड डेफिनेशन ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी, सेकंड डेफिनेशन. एवढी डेफिनेशन झाली का आपण जरा बास करूया, कारण जरा तुमच्या डोक्याला लोड झाला असेल. सेकंड डेफिनेशन ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी बघा, कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी, कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी is defined as, coefficient of thermal conductivity is defined as dq by dt ला काय म्हणायचं, the rate of heat flow, the rate of heat flow, the rate of heat flow per unit area, per unit area, the rate of heat flow, the rate of heat flow per unit area, per unit temperature gradient, per unit temperature gradient, per unit temperature gradient, per unit temperature gradient. बघा, thermal conductivity K, thermal conductivity K is defined as, thermal conductivity K is defined as the rate of heat flow, the rate of heat flow per unit area per unit temperature gradient is called thermal conductivity, is called thermal conductivity, is called thermal conductivity. ठीक आहे, इथे थांबूया आपण, इथे थांबूया आपण. आज फारच फिजिक्स झालंय. सुदर्शन सरांनी फिजिक्स शिकवलंय, परत मी फिजिक्स शिकवलंय, परत आता परत ऑनलाईन फिजिक्स शिकवलंय. पण आज आपण अतिशय महत्त्वाचे कॉन्सेप्ट घेतले, आज आपण महत्त्वाचे कॉन्सेप्ट घेतले. बघा, भरपूर झाले आज आपलं शिकून, काही कमी नाही आलं. पहिल्यांदा आपण घेतलं मोलार स्पेसिफिक कॉन्स्टंट व्हॉल्यूम. मोलार म्हणजे 1 मोल ऑफ ए गॅस घ्यायचं, परत मोलार म्हणजे 1 मोल ऑफ ए गॅस घ्यायचं. प्रिन्सिपल म्हटलं का युनिट मास ऑफ ए गॅस घ्यायचं, प्रिन्सिपल म्हटलं का युनिट मास ऑफ ए सबस्टन्स घ्यायचं, बरोबर. मग थर्मल कंडक्टिव्हिटीची डेफिनेशन, द ॲबिलिटी ऑफ ए सबस्टन्स, द ॲबिलिटी ऑफ ए सॉलिड्स टू कंडक्ट द हीट थ्रू इट इज कॉल्ड ॲज थर्मल कंडक्टिव्हिटी. मग आपण म्हटलं द क्वांटिटी ऑफ हीट फ्लो डिपेंड्स अपॉन डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एरिया, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर डिफरन्स, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द टाइम and inversely proportional to the perpendicular distance between hot and cold phase. म्हणजे डायरेक्टली प्रोपोर्शनल लिहिलं. मग इक्वॅलिटी साईन म्हणजे के घेतला. मग केला काय म्हणायचं, केला काय म्हणायचं, कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी. त्याच्यावरनं हे एक्सप्रेशन लिहिलं, त्याच्यावरनं डेफिनेशन लिहिली. डेफिनेशन सांगायलाच मला लय वेळ लागला. त्याच्यानंतर आपण एसआय युनिट काढलं आणि हे डायमेन्शन्स पाठ करायला सांगितले, ओके. आणि त्याच्यावरनं परत एकदा आपण सेकंड डेफिनेशन केली. त्या डी टी बाय डी एक्सला T1 - T2 ला डी टी म्हटलं, क्यूच्या ऐवजी डी क्यू लिहिला, बरोबर. क्यूच्या ऐवजी डी क्यू लिहिला, क्यूच्या ऐवजी डी क्यू लिहिला, क्यूच्या ऐवजी डी क्यू लिहिला, टाईमच्या ऐवजी डी टी लिहिला, T1 - T2 ला डी टी लिहिला, एक्सच्या ऐवजी डी एक्स लिहिला आणि मग डेफिनेशन करून टाकली. समजलं का?
ठीक आहे, आपण इथेच थांबूया आज आपण इथेच थांबूया. केमिस्ट्रीचा चांगला अभ्यास करा. केमिस्ट्रीचा पेपर आहे, MGB बॅचचा केमिस्ट्रीचा पेपर आहे. थोडा चॅप्टर राहिला आहे आपला, संपून जाईल. डोंट वरी. ओके, चलो बाय बाय. स्टडी हार्ड.